हिंगोलीच्या गांगलवाडी परिसरामध्ये नदीवर पूल नसल्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांना दररोज जीव धोक्यात घालून शाळेला जावं लागतंय। नदी पार करण्यासाठी या विद्यार्थ्यांना पाण्यातून पायपीट करावी लागते। आता पावसाळ्यामध्ये नदीला पाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे ही परिस्थिती आणखी गंभीर बनली आहे। अनेकदा पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाणं सुद्धा अशक्य होतं आणि त्यामुळे त्यांच्या शिक्षणावर सुद्धा परिणाम होतोय। विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा गंभीर बनलाय। याच परिसरातील विद्यार्थी आता या मार्गाचा वापर करतात। ग्रामस्थांनी अनेक वेळा पूल उभारा अशी मागणी केली आहे, मात्र त्यावर अद्यापही लक्ष दिलं गेलं नाही आणि त्यामुळे आता प्रशासन तातडीने पूल बांधेल का याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत। आपण ही शाळकरी मुलं पाहतोय, शाळेसाठी त्यांना नदी पात्रातून प्रवास करावा लागतोय। इतर वेळी सुद्धा याच पाण्यातनं ते प्रवास करतात, मात्र सध्या पावसाळा आहे, नदीला पाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे आता या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उद्भवलेला आहे।